शेतकरी मित्रांनो, केएम किसान ॲग्रीमध्ये आपलं सहर्ष स्वागत। तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आताच पाहिलं की आपल्या जे शेत आहे त्या शेतामध्ये वांग्याच्या झाडावरती पांढरी माशीचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे। खरं तर आपण पांढरी माशीला औषध मारलं नाही का हो, तर मारलं शेतकरी मित्रांनो, पण याच्यामध्ये निवाण फक्त आपण आणि मिली हे औषध घेतलं होतं। तर मिली पंपाला 20 ml घेत होतो आणि निवाण 20 ml घेत होतो, पण पांढऱ्या माशीचं प्रमाण आपल्याला इथं कमी झालं नाही। म्हणून आपण ह्या वेळेला मिली हे प्रोडक्ट 50 मिली घेणार आहे। हे मिली जे प्रोडक्ट आहे हे मिली प्रोडक्ट 50 मिली 15 लिटर पाण्याला घेणार आहे। त्याचबरोबर निवाण जे आहे ते 30 ml 15 लिटर पाण्याला घेणार आहे। सुपर सिल्क 98 हे 50 ग्रॅम आपण 15 लिटर पाण्यामध्ये घेणार आहे। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गुळ जो आहे तो पहिला आपण 30 ग्रॅम घेत होतो, तो ह्याच्यामध्ये आता आपण 40 ग्रॅम गुळ घेणार आहे। त्याचबरोबर प्रामुख्याने आपण ह्यामध्ये औषध एक शेतकरी मित्रांनो खास पांढऱ्या माशीसाठी आपण औषध जे ऍड करतोय, कंट्रोल हे ह्या औषधाचं नाव आहे। तर याच्यामध्ये सगळे पांढऱ्या माशीसाठी रामबाण औषध आहे आणि हे मिली जे आहे हेही पांढऱ्या माशीसाठी आहे। आता हे जे आहे हे आपल्या शेतामध्ये अशक्तपणा येऊ नये, रोगप्रतिकार शक्ती वाढावी, त्याचबरोबर आपली पानं स्ट्रॉंग बनवतं। त्यामुळे काय होतं की आपला एखादा एखादा किडा जो आहे किंवा एखादं आळी जी आहे ते आपलं जर झाड सशक्त म्हणजे एकदम स्ट्रॉंग झालं तर ते त्याच्यात छेद करू शकत नाही, म्हणजे झाड आपलं स्वतःचं सुरक्षा करू शकतं। इतकं सुंदर सुपर सिल्क 98 हे प्रोडक्ट आहे, अतिशय सुंदर आहे। त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये रिझल्टमध्ये आपल्याला फार मोठा प्रतिसाद मिळणार आहे, फायदा होणार आहे। गुळ याच्यामध्ये का घ्यायचा आहे तर पांढरी माशी ही एक असा प्राणी आहे की हा आपण शेतामध्ये साधं चाललं तरी सकट ते उडून जातात माश्या आणि परत लवकर येत नाहीत, त्या लवकर येत नाही। तर गुळ हे त्यांना आकर्षित करण्याचं काम करतं आणि गुळ गोड असल्यामुळं माशी ते गुळ खायचा प्रयत्न करते आणि आपलं जे काम आहे ते हे औषध आणि हे मिली औषध काय हे एकदम करेक्ट कार्यक्रम करतं आणि ते औषध ह्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट येणार आहे। पण खरं सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता 6 वाजलेले आहेत संध्याकाळचे, रात्रीचं आपल्याला औषध मारायचं आहे आणि हा आपण रात्रीचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये करू शकत नाही, क्लॅरिटी येत नाही। म्हणून आपण तुम्हाला आधी पांढरी माशीचं प्रमाण किती आहे बघा, एका पानावरती 20 25 पांढरी माशी आहे। तर आपण पुढच्या ह्याच व्हिडिओमध्ये आपण त्याचा रिझल्ट पण दाखवणार आहे। पण मला खात्री आहे की या औषधामुळं पांढऱ्या माशीचं, लाल कोळीचं किंवा तुमच्या माव्यासारखे जे किडे आहेत छोटेसे त्यांचं करेक्ट कार्यक्रम होणार आहे ह्या वेळेला। पण आपल्याला पहिल्यांदा यश आलेलं नाही, नुसतं मिली वापरलं तर शेतकरी मित्रांनो मला यश आलं नाही। हे मिली सकट परसुरा कंपनीचं चांगलं औषध आहे, पण ह्या वेळेला मात्र आपल्याला याचा 20 मिलीने घेतल्यामुळं रिझल्ट आला नाही। म्हणून आपण त्याच्यात आता मिली हे प्रोडक्ट 50 ml घेतोय, म्हणजे आपण तसं थोडासा जादा डोस देतोय, पण डोस देणं गरजेचं आहे। कारण पांढरी माशी जर आपल्या शेतामधनं गेली नाही तर तुम्ही मला सांगा की पानं सगळी अशी पाक सुकल्यासारखे होणार आहेत। लाल कोळी आणि पांढरी माशी हे पानामधलं स्पेशल रस शोषून घेते आणि त्यामुळे आपलं पान कमकुवत होतं, हिरवापणा निघून जातो, पिवळापणा येतो। त्याचबरोबर फळांचं पण तसंच होतं शेतकरी मित्रांनो, त्याचा हिरवापणा, त्याची शायनिंग पाक हे खाऊन टाकतात। मग बाजारामध्ये आपली फळं आज सकाळी नेली की दुपारपातूर सुकून जातात, मग कोळसं त्या वांग्याचं कोळसंच होतं, त्यामुळे त्याचा काय उपयोग नाही अशा शेतीचा। म्हणून आपण एकदा हा स्पेशल डोस याच्यासाठी जो तयार केला आहे तो आज मारणार आहे। रिझल्ट पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहात। जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला, रिझल्ट जर आला तर आला म्हणायचं आहे, नाही आला तर नाही आला म्हणायचं आहे, पण मला खात्री आहे की रिझल्ट हा येणारच आहे। विषय गंभीर आहे, पण त्याचं काम केल्याशिवाय आपण सुट्टी द्यायची नाही आहे या आळीची। आणि आपण बऱ्याचशा चांगल्या अधिकाऱ्यांना, दुकानदारांना विचारून माहिती आणि सल्ल्यानं आपण हे औषध आणलेले आहेत आणि आपण औषध मारणार आहे, याचा रिझल्ट पाहणार आहे। व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा। चॅनल सबस्क्राईब करा अगर न करा, पण तुम्ही तुमच्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, ही आपली भावना नेहमी पाहिजे आहे। जगाचा पोशिंदा जरी असला तर आपण एका पोशिंद्यानंच सहकार्य केलं पाहिजे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा। माझा चॅनल सबस्क्राईब करा अगर न करा, पण आपल्या प्रत्येक शेतकऱ्यापासून हा व्हिडिओ पोचवा, कारण शेतकऱ्यांना आधीच पैसे नाहीत लॉकडाऊनमुळे। तर शेतकरी मित्रांनो, केएम किसान ॲग्रीमध्ये आपलं सहर्ष स्वागत। जे काल आपण औषध मारलेलं होतं, खरं तर आपण औषध मारतानाची पण मुवमेंट याच्यामध्ये आपल्याला दाखवायची होती।
पण रात्रीचा व्हिडिओ क्वालिटी बरोबर येत नाही. पण आपण याच्यामध्ये दाखवलं होतं की आपल्या शेतामध्ये पांढरी माशीची किती भयानक प्रमाण आहे. आपण पांढऱ्या माशीला औषधही मारलेलं होतं, पण त्या औषधाचा रिझल्ट आलेला नव्हता. तर जो आम्ही टीमवर्कमध्ये आपला सलीम भाई आहे, तुमचे मुल्लासाहेब आहेत, तर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पांढरी माशीचा नायनाट करण्यामध्ये यश आलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये ओव्हरडोस म्हणजे थोडंसं प्रमाण नेहमी वापरतो त्याच्यापेक्षा जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला औषध घ्यायला गरजेचं घेणं पडलेलं आहे आणि त्याच्यामुळं रिझल्ट आलेला आहे. आणि रिझल्ट आपण आपल्या डोळ्यानं पाहू शकतो की पाहणार आहात की आपला जो आमचा मित्र आहे सिद्धार्थ चौधरी, कॅमेरा ज्याच्या हातामध्ये आहे, तर त्याला मी एक रिक्वेस्ट करतो की ह्या पानाच्या खायच्या बाजूने पण दाखवावं आणि नंतर आपण मेलेल्या पांढऱ्या माशा सकट आपण काही प्रमाणामध्ये दाखवणार आहे. तर इथं तुम्ही पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा प्रत्येक पानामागं अशा पांढऱ्या माशा भरलेल्या होत्या. पण याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पानाच्या पाठीमागं पांढऱ्या माशा भरलेल्या होत्या जिवंत. तर आता तुम्ही पाहू शकता की आपल्या पानाच्या पाठीमागं 80 ते 90% पांढरी माशी नाही आहे. म्हणजे कुठंतरी एखादी जिवंत राहिली, कारण पांढरी माशी लई चिवाट लवड्याची जात आहे. ही शक्यतो लवकर मरत नाही शेतकरी मित्रांनो. तर हे आता आपण तुम्हाला मी दाखवणार आहे की पांढरी माशी मेलेली किती प्रमाणामध्ये मेल्या आणि हे जेवढे दिसतात तेवढ्या मी दाखवणार आहे. तर इकडे ह्या पानामध्ये तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण जे औषध मारलं होतं त्याच्या आधी आपण कॅपटॉप वगैरे असं मारलेलं होतं, त्याच्यामुळे थोडासा पांढरा कलर आहे. तर मी जिथं जिथं दाखवतोय इथं पांढरी माशी मेलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर इथं पांढरी माशी मेलेली आहे. इकडं बघा ही पेकळलेलं आहे पाक, म्हणजे आहे जिवंत आहे पण ती आले कारण रात्री आपण औषध मारले. जसं ऊन लागल तसा करेक्ट कार्यक्रम होणार आहे याचा. तर इथं पण काही जरा घ्या कॅमेराजवळ, इथं पांढरी माशी मरून पडलेले आहे बघा शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर प्रत्येक पानावर अशा पांढऱ्या माशा मरून पडलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो, हे देण्यात ठेवा. बघा इथं पांढरी माशी मेलेली आहे. त्याचबरोबर इथं शेतकरी मित्रांनो पांढरी माशी मरून पडलेली आहे बघा. अशा असंख्य प्रमाणामध्ये पांढऱ्या माशा मेलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. कारण ही पांढरी माशी ही एकदम छोटं चिलट जसं असतं तसं आहे. त्यामुळं आपण ह्याच्यामध्ये जास्त बारकाईनं दाखवू शकतो का रे, का हो, तर दाखवू शकत नाही शेतकरी मित्रांनो. कारण जेवढ्या आपल्याला ह्याच्या पानावरती काय पांढऱ्या माशा मरून पडलेत तेवढ्याच आपण दाखवू शकतो. हे आहे. आता ही पांढरी माशी जर आपल्या शेतामध्ये असेल तर ह्या पानाचं पूर्ण ह्याच्यातलं जे हरितद्रव्य आहे ते शोषण करून घेतं. आपले जे फळ आहे, काचोळ आहे, वांग आहे, त्याच्यावरती त्याला थोडासा चावा घेऊन त्याची शायनिंग ही पाकोकाई अशी घालवून टाकतं. तर ही फार बाब महत्त्वाची आहे की पांढरी माशी आपली कंट्रोल होणं हे गरजेचं आहे. मी जे आता व्हिडिओमध्ये औषध वापरलेले आहेत ते औषधं तुम्ही बघा आणि तुम्हीही वापरा. आणि एक शेतकरी मित्रांनो सांगायचं म्हणजे महत्त्वाचे विषय आहे असा की आपले जे जोडीदार आहेत सलीम भैया, मुल्लासाहेब, हे दोघं पण पाहुणेच आहेत आणि त्यांच्या घरामध्ये एका बाळाला ब्लड कॅन्सर झाला आहे. मग काही वेळेला ते फोन उचलत नाहीत कारण दवाखान्यामध्ये असल्यामुळं ते फोन उचलत नाहीत. मीही त्यांना फोन करत नाही. काल यूट्यूबवरती एका गुरु नावाच्या कार्यकर्त्यानं कमेंट केली की फोन तर उचला, आणि भाषा बरोबर वापरली नाही. तर मी त्याला सांगू इच्छितो की बाबा तुला चॅनल बघू वाटलं तर बघ, नाही तर नाही बघितला तरी काय अडचण नाही. आम्ही जे करतो आहे ते आम्ही आमच्या स्वतःसाठी आणि आमच्या मित्रांच्यासाठी आणि जे खरोखर शेतकरी जो हातबल आहे त्याच्यासाठीही करतो आहे. पैसं पदरचं लावतो आहे, औषध मारतो आहे. औषध मारून रिझल्ट आला तर आला म्हणून सांगतो आहे, नाही आला तर नाही आला. आता बघा शेतकरी मित्रांनो, मी पहिलं मिली औषध मारलं होतं, यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत त्याचं, पण त्याचा रिझल्ट आला का? नाही आला. पण आपण आता काय केलं, मिली 20 मिलीने घेतलं होतं, आता मिली 50 मिलीने घेतलं आहे. दुसरं आणखीन त्यात औषध मिक्स केलं. निवान पहिला आपण 20 मिलीने घेत होतो, आपण आता 30 मिलीने घेतले. म्हणजे प्रमाण वाढवून आपण मारल्यानंतर आपल्याला यश आलं. हे यश आलं तर आलं म्हणून सांगतोय आम्ही. तर तुम्हालाही ती वापरू शकता, तुम्हाला वापरायला फायदा पडेल. पण गुरु तुझ्यासारखी जर ह्या भारत देशामध्ये नालायक लवड्याची जर माणसं अशी असली तर खरं तुझ्या एकामुळं 100 शेतकऱ्यांचं नुकसान होईल. तर असे गुरुसारखे कोण काय असले तर आपल्या चॅनल बघितला पाहिजे. असं काय नाही, काय ॲग्रीमेंट नाही, काय करार नाही, मला काय मी कोणाचा रुपया घेत नाही, कोणा रुपयात मेंढं नाही आपण, ते आणि काय कुठल्या कंपनीवाल्याच्या ब्रँडाच्या मेंढा नाही. आपण औषध पैसे देऊन विकत आणतो, काय फुकट आणत नाही.
आणि आपण ते मारतोय. आपल्याला आवडलं तर आपल्या मित्रांच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आमच्या शाळेमधला वर्ग आहे, बरेचसेच असे माझे मित्र आहेत की ते शेतकरी आहेत. मग मी हे व्हिडिओ त्यांच्यासाठी हे करतो. आम्ही पण असं एकत्रितपणे शेती करतो, तर हे त्यांच्यासाठी व्हिडिओ आहेत. त्यामध्ये आपण यूट्यूबला टाकतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा त्याच्यामुळं फायदा होतो आहे. कारण कुठलं औषध मारायचं, काय मारायचं, कुठलं शेड्यूल. आता काय काय शेतकरी वांगे लावते, ते एका शेतकऱ्यानं 17 दिवस झालं वांगं लावलं आहे, माऊली एक डोस नाही त्याला दिलेला. कसं त्याचं झाड वाढायचं, कशी त्याच्या रानातली बुरशी जायची, कशी पांढरी मुळी वाढायची. तर काय गोष्टी अशा आहेत की बाळ जन्माला आल्यानंतर जसं आपण त्याला आईचं दूध म्हणा, साखर पाणी म्हणा, त्याचबरोबर नंतर तिसऱ्या स्टेपला आपण गुटी देतो, चौथ्या स्टेपला आपण नाचणं देतो, तसं हे छोटंसं झाड आहे. हे झाड जसं जसं डेव्हलप करत जाईल आपण, तसं त्याचे वेगवेगळे आपल्याला डोस द्यावे लागतात. हे प्रामुख्यानं बाब महत्त्वाचे आहे. जर आपल्याला शेती कळत असली तर शेती करावी, नसेल कळत तर एकमेकाचा शेतकऱ्याचा सल्ला घ्यावा. मी असं म्हणत नाही की माझा सल्ला घ्या किंवा ही करा, असं काही नाही शेतकरी मित्रांनो. फक्त सुकाळीच्या ज्या दुकानदाराचा शक्यतो सल्ला घेऊ नका. आणि जो दुकानदार आपल्याला सल्ला देतो तर त्याचा रिझल्ट पण आला पाहिजे. माझं काय दुकानदाराचं मी भांडण नाही, काय त्यानं माझा बांध रेटलेला नाही. पण बरेचसेच दुकानदार असे आहेत की भारत देशामध्ये झकमारी झाली आहे की ज्यांना अक्कल नाही ते पण दुकानात आणून बसवली ती काय, मग ती पैशावरलीच असणार आहे ते. पण अशी बरेचसे शेतकरी हे दुकानदार आहेत की त्यांना शेतातली काय अक्कल नाही. आला कंपनीचा माल की घ्यायचा आणि पुढे गिरायक आल्या शेतकऱ्याला की द्यायचा. मग त्याचा रिझल्ट आहे का नाही हे अवलाद कधी बघत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्यानं कवा आपल्या बापाच्या रानात कवा गेलेला नसतो काय, आणि ह्यानं कवा औषध मारलेलं नसतं. ह्याच्या कवा रानात हे औषध मारणं हे जातच नाही हो. अशी लय आहेत. आत्ता जे कोरायजनचा जे आपण व्हिडिओ केला आहे, ते कोरायजनचा जो हे आहे दुकानदार, तो तर कवा आयुष्यात त्याच्या रानात गेला नसेल, आणि तो आम्हाला सल्ला देतो आहे शेतीचं, हे औषध मारा ते औषध. अरे 25,000चे अनिल शिंदे बापू म्हणून आहेत, त्याने 20,000ची वांग्या औषध मारले, कालवणाला माऊली वांगं मिळालं नाही. मग तुम्ही मला सांगा दुःखाची बाब आहे का कशा आहे. ताकारीतलं सांगतो, माझ्या गावातलं अनिल शिंदे बापूंनी त्या दुकानदाराकडनं 20,000चं औषधं टोटल आणली, मारली. 4 महिने वांगी तोडत होती, 200 किलो 300 किलो वांगं निघायचं. त्या 300 किलो वांग्यामध्ये एक बी चांगलं वांगा नसायचं. कालवण त्यांच्या घरात झालं नाही चांगल्या वांग्याचं. त्यांनी परत इळा घेतला, कारकार कापली झाडं, रोटर मारून टाकलं. मग ही बाप चांगली आहे का माऊली. 20,000 रुपये त्या शेतकऱ्याच गेलं. परत तो माणूस शेती करेल का अशी, नाही करू शकत. म्हणून आपण कुठंतरी एक चांगलं कुठंतरी एकत्र येऊया, कुठंतरी चांगले एकमेकाचे विचार घेऊया. का ह्या गुरुवासारखं जर असं म्हणजे ॲक्च्युली त्याचं आडनाव गुरु आडनाव आहे म्हणून, आणि त्याच्यासाठी हा मेसेज आहे. अशी नालायक माणसांचा काय उपयोग नाही. डोसक्याचं ध्येय काही करू नका. कारण मी तसा चांगल्याला चांगला पण आहे आणि शहाण्याला शहाणा पण आहे. ती चायनं फायनल बंद पडलं तर चालेल, आपण तिची काळजी करत नाही शेतकरी मित्रांनो. का आपल्याला तिची गरज नाही, त्याच्यापासून इन्कम. हां, यूट्यूबमधनं आम्हाला पैसे मिळतात नाही असं नाही, पण त्या पैशावर तरले असं काय नाही.